नमस्कार फ्रेंड्स, जिंदगी किचन मध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत अंड्याची गावठी पद्धतीची आमटी। तर चला त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघूया। शेंगदाणे, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर यांचं वाटण करून घ्यायचं आहे। पहिल्यांदा आपण आमटीसाठी मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत। 2 चमचे काळा मसाला घेतलेला आहे, काळा तिखट म्हणते तिकडे आमच्याकडे। हे वाटण आहे, आलं, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे आणि खोबरं यांचं मिक्स वाटण केलेलं आहे मी। हा गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला। एक पातेलं घेऊ आधी आपण आमटीसाठी। गॅसवर ठेवून घेऊया फोडणीसाठी। गॅस कमी करून ठेवू आपण। पातेल्यात 2 पळ्या, ह्या तेलाच्या 2 पळ्या आपण फोडणीसाठी तेल घेणार आहोत। तेल गरम होईपर्यंत आपण उकडलेल्या अंड्यांना आपण थोड्याशा अशा कट करून घेणार आहोत। 4 अंडी घेतलेली आहेत मी आमटीसाठी। त्यातलं एक अंडा आपल्याला फोडून घालायचं आहे, त्याचं बलक मिक्स करायचं आहे आमटीत। तेल गरम होईपर्यंत आपण वाटण हे सर्व एका ताटामध्ये मिक्स करून घेऊ आपण। आणि ह्याच्यासाठी गरम पाणी घेणं खूप महत्त्वाचं आहे। गरम पाण्यामुळे टेस्ट वाढते, साधं पाणी नाही घालायचं आपण। हे बघा, ह्या पद्धतीने आपण सर्व मिक्स केलेलं आहे आणि ह्यात आपण गरम पाणी घालून हे सर्व एकजीव करणार आहोत। आपण तेल तापलेलं आहे आपलं। फोडणीसाठी जिरे आणि मोहरी घालणार आहोत। फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि आपण 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो पण आपण घालतोय फोडणीतच। हलवूया थोडंसं, हे मसाला चांगला भाजतो। नंतर लाल कलरसाठी आपण 1 चमचा मगाच्या तिखट मधला थोडासा 1 चमचा ठेवला मी फोडणीत टाकायला। छान फोडणी झाली आपली। आता आपण हे मिश्रण ओतणार आहे। आणि आमटी तुम्हाला घट्ट पातळ कशी आवडते ना तशी तुम्ही बनवू शकता। हे बघा, अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे। तुम्हाला अशी हवी असेल अशी बनवू शकता किंवा थोडंसं पाणी वाढवू शकता। आता मस्त एक उकळी काढायची। झाली आपली साधी सोपी अंड्याची गावठी आमटी। एकदम भन्नाट टेस्ट येते। तुम्हीही नक्की बनवून बघा अशी आमटी आणि कमेंट मध्ये सांगा कशी वाटली ते। आणि जिंदगी किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। बेल आयकॉन ही दाबा। धन्यवाद।